कुरकुरीत भेंडी, भेंडीच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार हे सगळे आपण आत्तापर्यंत ट्राय करून झालेत. पण मी आज तुम्हाला एक वेगळा प्रकार दाखवणार आहे ज्याचं नाव आहे भेंडीची रस्सा भाजी. भेंडीची रस्सा भाजी तयार करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एक वाटप तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. 4-5 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची 4-5 चालतील, त्यात जाईल ओलं कवणलेलं खोबरं, कोथिंबीर, थोडंसं पाणी आणि हे व्यवस्थित वाटून घेऊया. वाटप तयार आहे. इथे भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि हे जे आहे ना तो हा भाग कापून घ्यायचा. इथे फक्त हे छोटंसं कापायचं, आपल्याला हाताने कापलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने जी मोठी भेंडी होती त्याचे 2 पार्ट केलेले आहेत. तेल घ्यायचं आहे 2 चमचे. इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 3-4, त्या फोडणीला द्यायच्या आहेत. जिरं घ्यायचं आहे 1 छोटा चमचा, कढीपत्त्याची पानं, त्यात जाईल हिंग 1/2 चमचा. आपण जी इथे भेंडी कापून घेतलेली आहे ती याच्यावर परतायची आहे. आता ह्यात जाईल कांदा. मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. 1 छोटा टोमॅटो बारीक चिरलेला. आता यात जातील मसाले. पहिले हळद 1/2 चमचा. इथे मी घेतलाय घरगुती मसाला. तुमच्या घरी जो मसाला तुम्ही वापरता तो घेतला तरी चालेल, तो 1 ते 1.5 चमचा. काश्मीरी मिरची पावडर आहे रंग येण्यासाठी, ते 1 ते 1.5 चमचा. धणा जिरा पावडर अर्धा चमचा. इथे मी घेतलाय गोडा मसाला. तुम्ही गरम मसाला किंवा जो रेग्युलर मसाला वापरला तरी चालेल. मी इथे चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे. चिंच छान पाण्यामध्ये व्यवस्थित कोळून घ्यायची, तो आपल्याला ह्यात घालायचा आहे. त्याला आता एक मिक्स देऊया. ह्या पॉईंटला चिंचेचा कोळ अत्यंत गरजेचा आहे, कारण भेंडीला जी तार सुटते ती ह्या चिंचेच्या कोळामुळे सुटत नाही. तर यात घालूया चवीनुसार मीठ, गूळ आणि आता जाईल याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण. त्यात पाणी घ्यायचं आहे. मिक्स करूया. हे चांगलं मिक्स झालं की आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि अगदी 5 मिनिटं फक्त शिजवून घेऊया की भेंडीचं सार तयार होईल. 5-7 मिनिटं झालेली आहेत. हा मस्त सुगंध सुटलाय. आंबट गोड तिखट अशी भेंडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. घरात पोळी असो, भाकरी असो किंवा गरमागरम भाताबरोबर अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. पण ट्राय केल्यावरती आम्हाला मात्र कळवायला विसरू नका की ही रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली होती. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.